श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27। महाराष्ट्राच्या लोकधारेतील फुगडी हा प्रकार अलीकडच्या काळात लुप्त होत चाललाय। त्यामुळे हा वारसा जपण्याच्या हेतूने आणि रसिकांची करमणूक करण्यास पारंपरिक फुगडी ग्रुप तयार केलेत। फुगड्यांची 2020 डबलबारी सामने लावत ही लोकसंस्कृती जपली जाते। महिलांकडून हे फुगडीचे ग्रुप तयार करण्यात आले। गेली अनेक वर्ष गणेश चतुर्थी, नवरात्रोत्सव, जत्रोत्सव तसेच धार्मिक कार्यक्रम सणांच्या माध्यमातून पारंपरिक फुगड्यांना आधुनिकतेची जोड देऊन अतिशय सुंदर सादरीकरण केलं जातं। यात आता 2020 डबलबारी सामन्यांचं आयोजन देखील करण्यात येत आहे। भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ, कुडाळ तारादेवी फुगडी मंडळ, वेंगुर्ले यांच्यात हा जंगी सामना रंगला। यामध्ये वाकडे तिकडे हरणाचे वाकडे तिकडे पाय, वाकडे तिकडे हरणाचे वाकडे तिकडे पाय। ओ आमच्याकडे काय दिसणार नाही, पिऊन पडले की काय? सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यात केळूस माझे गाव यशोदांचं नाव घेते, शुभदा माझे नाव, शुभदा माझे नाव। मटणाचा केला रसा 100 रुपये गाडा, नाही तर नाव घेत नाही, बोंबलत बसा। डोकं दुखत होतं म्हणून डोक्याला लावला वीज, लग्न झालं नाही फिक्स। अंगणात पसरले पोती पर गहू, अहो लिस्ट आहे मोठी, नाव तरी कोणाकोणाचं म्हणून घेऊ। इंग्लंड अमेरिका, मी आहे कुमारिका, मला नाव घ्यायला सांगू नका। एमएससीबीच्या तारेवर टाकला होता आकडा, लग्नच नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ रे माकडा। केळीचं पांढरं फेटारे फट्टा, आणि हे सगळ्यांना आपल्या भावांची नावं लय भारी वाटतात। करटेचं नंजा कोण नाही कोणचा, लग्न नाही झाला तर नाव घेऊ कोणचा। हजाराची साडी 500चा पदर, अहो रामदासरावांची नजर कुडाळकरांच्या पोरीवर। अभ्यास करता घड्याळात वाजला एक, मी आहे कांडेरांची लेक। पिठलं केलं डाळ घुटून, त्यात टाकलं खोबरं किसून, जयश्राव बसले रुजून, मीच खाल्लं ताटून पुसून। आषाढी एकादशीच्या दिवशी करते मी पंढरपूरची वारी, श्रीदेव भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ, लय भारी। शिवाजी महाराज यांच्यावर देखील फुगडी गीतातून मानवंदना देण्यात आली।
मोदींवर गीत सादर करण्यात आलं. मोदी साहेबांचं नाव गाजतया जगाच्या पाठीवर. मोदी साहेबांचं नाव गाजतया जगाच्या पाठीवर. मोदी साहेबांचं नाव गाजतया जगाच्या पाठीवर. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना त्यांनी आणली. योजना त्यांनी आणली. पीएम मोदी. कर्जबाजारी शेतकऱ्यांची व्यथा मांडत समाज प्रबोधन देखील या निमित्तानं करण्यात आलं. दुर्मिळ होत चाललेल्या मुद्द्यांवर या सामन्यातून सादरीकरण केलं गेलं. भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ कुडाळच्या नीता राऊत, तारादेवी फुगडी मंडळ वेंगुर्लेच्या सपना केळुसकर या महिलांनी उत्कृष्ट सादरीकरण केलं. तर लखन आडेलकर यांनी या जंगी सामन्याचं निवेदन केलं. सर्वत्र या महिलांचं कौतुक होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.